you are all welcome to our English class on YouTube channel Study Online. We are learning different sounds of vowel. In this chapter, we are going to learn different sounds of vowel U. Already we have seen A, U, I, O. And in this chapter, the last vowel U. We are going to see here, U can be pronounced as A. In these words, you can see here, cup, tub, sun, cut, gun, mud, shed. या ठिकाणी पहा U चा उच्चार उ असा सुद्धा होतो. शब्द पहा फुल, बुल, रूल, पुल, पुट, रूड, क्रूड. अशा प्रकारे अंडरलाइन केलेल्या ठिकाणी U चा उच्चार हा उ असा होतो. तर काही शब्दामध्ये U चा उच्चार यू असा सुद्धा होतो. त्या ठिकाणी शब्द पहा क्यूब, फ्यूज, म्यूट, प्युअर, क्युअर, शुगर. अशा प्रकारे यू चे वेगवेगळे उच्चार होत असतात. ह्या प्रकारचे शब्द तुम्ही स्क्रीन पॉज करून हे नोट डाऊन करून घ्या आणि यांचा अर्थ डिक्शनरी मध्ये शोधून लिहा. त्याचबरोबर उच्चार सराव ठेवा. अशाच प्रकारचे वेगवेगळे शब्द तुम्ही तुमच्या पुस्तकामधून शोधा आणि वाचायचा सराव करा. स्टे कनेक्टेड फॉर द बेस्ट. थँक्यू. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार. आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा. अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमचा स्टडी ऑनलाईन चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन दाबा. धन्यवाद.